नमस्कार मित्रांनो, यू आर टेक मराठीच्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी आशिष तुमचं स्वागत करत आहे. मित्रांनो, Realme X7 सिरीज जो आहे तो खूप दिवसापासून टीजर होत आहे. या फोनची इंडियामधली लॉन्च डेट समोर आली आहे आणि त्यासोबतच Realmeचा जो V15 आहे तो चायनामध्ये लॉन्च झाला होता, तो फोन इंडियामध्ये लॉन्च होणार आहे. या फोनमध्ये आपल्याला नेमके काय स्पेसिफिकेशन असणार आहे, Realme X7 सिरीज विषयी मी सगळं काय तुम्हाला इन डिटेलमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा व्हिडिओ. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याच्या आधी जर का तुम्ही चॅनलला पहिल्यांदाच आला असाल, खाली दिलेल्या सबस्क्राइब बटनवरती नक्की क्लिक करा, बेल आयकॉन दाबा, ऑल करा. मग तुम्हाला अशीच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ या चॅनलवर मिळत राहतील जसं आम्ही व्हिडिओ अपलोड करू. मित्रांनो, सुरुवातीला पाहूयात Realme X7 जी सिरीज लॉन्च होणार आहे इंडियामध्ये, त्याची लॉन्च डेट काय असणार आहे. आता Realme X7 सिरीज जी असणार आहे त्यामध्ये आपल्याला Realme X7 आणि X7 Pro पाहायला मिळणार आहे. आता हा जो फोन असणार आहे ह्याची लॉन्च डेट असणार आहे ती 4 फेब्रुवारी असणार आहे. आणि हा जो Realme X7 Pro असणार आहे त्यामध्ये आपल्याला डायमेन्सिटीचा प्रोसेसर पाहायला मिळणार आहे. डायमेन्सिटी 1000+ मिळणार आहे ह्या फोनसोबत. आणि चायनामध्ये जो Realme V15 लॉन्च झाला होता आणि त्यामध्ये थोडेसे चेंजेस करून इंडियामध्ये लॉन्च होणार आहे. आता Realme V15 जर स्पेसिफिकेशन सांगायचं झालं, या फोनसोबत आपल्याला डायमेन्सिटी 800U प्रोसेसर मिळणार आहे. आणि हे जे प्रोसेसर खूप कॅपेबल आहे. आणि त्यासोबत ह्या फोनसोबत आपल्याला 64 मेगापिक्सेलचा ट्रिपल कॅमेरा बॅक साईडला मिळणार आहे. त्यासोबत 65 वॅटचं फास्ट चार्जर मिळणार आहे. AMOLED स्क्रीन मिळणार आहे ह्या फोनसोबत. आता इंडियामध्ये Realme V15 जे प्राइसिंग सांगायचं झालं, आता चायनामध्ये ह्या फोनची प्राइसिंग 1399 युआन पाहायला मिळते. इंडियामध्ये कन्वर्ट केलं तर ह्याची प्राइसिंग आपल्याला अराउंड 15,800च्या दरम्यान पाहायला मिळते. पण आपण जर GST ॲड केली किंवा काही टॅक्सेस ॲड केले तर आपल्या ह्याची प्राइसिंग 18 ते 19,000च्या दरम्यान पाहायला मिळणार आहे. आता आपला 18 ते 19,000च्या दरम्यानमध्ये आपला AMOLED स्क्रीन मिळणार आहे. त्यासोबत 50 वॅटचं फास्ट चार्जर आहे. ट्रिपल कॅमेरा मिळत आहे 64 मेगापिक्सेलचा, जी की खूप चांगली गोष्ट आहे. आता इथे आणखी एक फॅक्टर येतो की Realmeची जी X7 सिरीज असणार आहे त्यामध्ये आपल्याला दोन स्मार्टफोन पाहायला मिळतात, Realme X7 आणि X7 Pro. आता X7 Pro विषयी मी तुम्हाला सांगितलंच आहे. पण Realme V15 जो चायनामध्ये लॉन्च झाला होता त्याचे जे स्पेसिफिकेशन आहे ते सेम आहेत इंडियामधल्या Realme X7 सारखेच. आता इंडियामध्ये लॉन्च करताना Realme दोनच फोन लॉन्च करणार आहे, Realme X7 आणि X7 Pro. Realme V15 जो असणार आहे त्यामध्ये आपल्याला 95% जे फीचर्स असणार आहे ते सगळे सेम असणार आहेत. तर मला नाही वाटत की इंडियामध्ये Realme X7 असताना Realme V15 लॉन्च करेल. त्यामुळे इंडियामध्ये दोनच फोन लॉन्च होणार आहेत, Realme X7 आणि X7 Pro. आता सांगायचं झालं Realme X7 Pro विषयी तर आपल्याला खूप जबरदस्त ह्या फोनमध्ये परफॉर्मन्स पाहायला मिळणार आहे. कारण की ह्या फोनसोबत आपल्याला डायमेन्सिटी 1000+ सिरीजचं प्रोसेसर पाहायला मिळणार आहे. त्यासोबत ह्या फोनसोबत आपल्याला 120 हर्ट्झचा रिफ्रेश रेट मिळणार आहे. आणि त्यासोबतच आपल्याला AMOLED स्क्रीन मिळणार आहे. आता AMOLED स्क्रीनसोबत 120 हर्ट्झचा रिफ्रेश रेट जो असणार आहे तो खूप मस्त काम करणार आहे. आणि ओव्हरऑल ह्या फोनचा परफॉर्मन्स जो असणार आहे एकदम फ्लॅगशिप लेवलचा असणार आहे. आता प्राइसिंग जर का सांगायचं झालं तर आपला Realme X7 Proची प्राइसिंग आपल्याला अराउंड 26,000 ते 27,000च्या दरम्यान पाहायला मिळणार आहे. कारण की आपला AMOLEड स्क्रीन मिळणार आहे, 120 हर्ट्झचा रिफ्रेश रेट मिळणार आहे. ओव्हरऑल पॅकेज जे असतं ते खूप चांगलं असणार आहे. आता तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही Realme X7 आणि X7 Pro विषयी काय विचार करता. आता हा जो Realme X7 असणार आहे त्याची प्राइसिंग आपल्याला अराउंड 18 ते 19,000च्या आसपास पाहायला मिळणार आहे. आणि त्याचे जे स्पेसिफिकेशन असतात ते खूप चांगले असणार आहेत. आणि मला तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्हाला ह्या फोनचे स्पेसिफिकेशन कसे वाटले आणि ओव्हरऑल हा फोन कसा वाटला आणि हा व्हिडिओ कसा वाटला तेही माझं तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर का आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जर का तुम्ही चॅनल पहिल्यांदाच आला असाल तर अशीच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी तुम्ही माझ्या चॅनल सबस्क्राइब करा, बेल आयकॉन दाबा, ऑल करा. मी तुम्हाला अशीच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ या चॅनलवर मिळत जातील. तसा आम्ही व्हिडिओ अपलोड करू. आजच्या स्टेप बस इतकंच मित्रांनो, धन्यवाद.